ज्या मातेने स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज, स्वराज्य संरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना चारित्र्य, पराक्रम, धाडस, सद्गुण, संस्कार यांचं बाळकडू दिलं, त्या माता राजमाता जिजाऊ यांची जयंती. तसेच अराइज, अवेक अँड नॉट स्टॉप अंटिल यू अचीव युअर गोल. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत तुमचं ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा युवकांना संदेश देणारे स्वामी विवेकानंद यांची जयंती निमित्त त्या दोघांनाही विनम्र अभिवादन. राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत असताना त्यांनी ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांना बाळकडू दिलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे रयतेचे हाल पाहावे ना, स्त्रियांची मुलीबाळांची आबरू लुटताना पाहावे ना, अशा काळामध्ये ज्यांनी त्यांचं संरक्षण करायचं ते सरदार, शूर पराक्रमी सरदार ही परकीयांची सत्ता टिकवण्यासाठी आपापसात लढतात. अशा काळामध्ये जी लखलखती वीज चमकली आणि ज्या रणरागिणीचा जन्म झाला आणि जिनी आपल्या मुलांसाठी एकच स्वप्न पाहिलं की हे स्वराज्य स्थापन झालं पाहिजे आणि त्यासाठी कष्ट घेतले. राजमातांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्यासाठी जगणं आणि धगधगणं शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढणं शिकवलं, स्त्रियांना समाजातील रयतेला मान देणं शिकवलं. आणि म्हणूनच मला वाटतं की आजच्या काळामध्ये सुद्धा हे संस्कार फार महत्त्वाचे आहेत. असं म्हणतात की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. आणि मग ही स्त्री आपल्या मुलांना घडवत असते. ही घडवत असताना तिला पाठिंबा जो असतो म्हणजे छत्रपती शहाजी महाराजांचं स्वप्न होतं खरं स्वराज्य स्थापन करण्याचं, पण ते स्वप्न त्यांना साकार करताना जे काही अडचणी आल्या आणि त्या काळ त्यांना सामोरं जावं लागलं, ते स्वप्न त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने साकार करून घेतलं. स्वामी विवेकानंदांचा विचार करताना म्हणजे कालच माझा मुलगा लहान आहे आणि त्याचा मित्र आला आणि त्याच्या हातात पपेट होतं, ते नवीनच रबराचं एक खेळणं निघालं. त्याला मी विचारलं हे खेळणं कसं खेळतात, म्हणलं काही नाही, फक्त बोटाने खाली दाबायचं आणि खाली सगळे रबराचे शिक्के गेले की परत वर काढायचे. आणि तो काय म्हटला पुढे, बाहेरच्या देशात असलेच खेळ खेळतात, बोटात ठसे आत घालायचे वर काढायचे आणि दिवसभर छान टाइमपास होतो. मग मी म्हटलं की हातांना काही उद्योग नाहीये आणि त्यामुळे बाहेरच्या जगात जे काही खेळतात ते खूपच सगळं चांगलं असतं, पण आपली जर भारतीय संस्कृती पाहिली तर बापाचा जो व्यवसाय आहे, घराणेशाहीचा जो म्हणजे कुंभार असेल, लोहार असेल, कोणताही व्यवसाय असो त्या व्यवसायामध्ये मुलांना गुंतवणं ही आपली संस्कृती आहे. आणि त्यामुळे स्वामी विवेकानंद म्हटले होते एव्हरीथिंग इज इझी, प्रत्येक गोष्ट सोपी आहे. एव्हरीथिंग इज इझी इफ यू आर बिझी, इफ यू आर बिझी. एव्हरीथिंग इज डिफिकल्ट इफ यू आर लेझी. जर तुम्ही आळशी असाल तर सगळ्या गोष्टी अवघड आहे. आणि मला वाटतं की आजच्या मुलांना बिझी ठेवणं, त्यांच्या हाताला काहीतरी काम असणं ही काळाची गरज आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात की फक्त परकीयांचं अनुकरण करून मिळवलेल्या डिग्र्या म्हणजे शिक्षण नाही, शिक्षण सहज शिक्षण आहे, पण ते शिक्षण घेत असताना संस्कार, चारित्र्य म्हणजे मगाशीच वावळ सर म्हणले की स्वामी विवेकानंदांनी जे शिकागोला भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी भगवद्गीतेचं महत्त्व सांगितलं. पण भगवद्गीतेचं महत्त्व सांगत असताना स्वामी विवेकानंदांनी मैदानावर फुटबॉल खेळणं सुद्धा किती गरजेचं आहे हे सुद्धा सांगितलेलं होतं. म्हणजे शारीरिक ताकद, मानसिक ताकद, कोणत्याही प्रकारच्या दुर्बलतेला ज्या पद्धतीने जिजाऊ आईसाहेबांनी नाकारलं तीच दुर्बलता स्वामी विवेकानंद सुद्धा नाकारतात. आणि माणसाचं सशक्त मन घडवणं, म्हणून मला वाटतं की सशक्त मन घडवण्याचे विचार स्वामी विवेकानंदांनी दिले, म्हणून हा दिवस युवक दिन म्हणून साजरा केला जातो. युवकांचं प्रेरणास्थान आहे, त्यांच्या मनाला आणि त्यांच्या हाताला जर काम असेल तर सशक्त भारत घडणार आहे. आणि तो भारत घडण्यासाठी या ज्या ठिकाणी या विचारमंचावर हे जे जयंती साजरी केली जाते त्याच्यातून जे विचार मिळत असतात ते या पुढच्या पिढीला व्यासपीठावर उपस्थित आहेत त्यांच्या बरोबरच आजूबाजूचे लोक सुद्धा हे ऐकत असतात. आणि त्या लोकांमध्ये कोणी माता आहे, शाळकरी आहे, तरुण वर्ग आहे, कष्टकरी आहे. आपल्या मुलांपर्यंत हा इतिहास जर आपण पोहोचवला म्हणजे इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही, म्हणून इतिहास विसरायचा नाही. आणि हे व्यासपीठ हा इतिहास
जागृत ठेवण्याचं, जागा ठेवण्याचं काम करतं. या प्रसंगी मला बोलायला दिलं त्याबद्दल उपस्थित सर्वांचे आभार आणि प्रतिष्ठानचे आभार. धन्यवाद. धन्यवाद ताई. या ठिकाणी लहाने